मुलगा झाला आणि त्या ठिकाणी नवरा गेला. नवरा गेल्यानंतर त्या मायेनं हाडाचं काढं केलं, रक्ताचं पाणी केलं आणि त्या मुलाला शिकवलं. मुलाला चांगलं ऑफिसर बनवलं. ऑफिसर बनवल्यानंतर मुलाला योग्य नोकरी लागली. मुलाचं सुंदर असं एक मुलगी बघितली आणि त्या मुलीसोबत लग्न लावून दिलं. लक्ष देऊन ऐका, लग्न झालं. लग्न झाल्यानंतर घरामध्ये नवीन सून आली. घरामध्ये सून आली आणि सून आल्यानंतर काही दिवसानंतर माय या सुनेचे जर कोणी पाहुणे येणार असले, कोणी मैत्रिणीने जर असल्या ना, तर ती सून त्या सासूचे त्या सासूला बोलायची, हे बघा आत्याबाई तुम्ही वरच्या रूममध्ये जाऊन बसा, माझे पाहुणे येणार आहे. त्यावेळेस ती माऊली म्हणायची, अगं मी एका कोपऱ्यात बसलेली आहे, माझी कसली अडचण आहे. ती तिचा तिरस्कार करायची. कारण का? तिची सासू माई त्या ठिकाणी दिसायला कुरूप होते. तिला एक डोळा नव्हता, कमरेमध्ये वाकलेली होती. तिला तिच्या सासूची लाज वाटायची, कुरूप दिसायची. सासूबाईला सांगितलं, सासूबाई तुम्हाला सांगितलेलं कळतं की नाही, वर जाऊन बसा सांगितलं. त्या वयस्कर आजीनं हातामध्ये काठी घेतली, थरथरत्या थरथरत्या हाताने माय कसा बसा जिना चढला आणि वरच्या रूममध्ये जाऊन बसला. काही वेळानंतर हिच्या मैत्रिणी आल्या. मैत्रिणी आल्यानंतर मैत्रिणीसोबत गप्पा छप्पा झाल्या. सांगितलं, चला मी तुम्हाला तुमचं घर माझं घर दाखवते. घर दाखवण्यासाठी घेऊन गेली. वरच्या मजल्यामध्ये जेव्हा गेली ना, वरच्या मजल्यावर गेल्यानंतर त्या ठिकाणी ती वयस्कर माऊली सासू तिची त्या ठिकाणी बसलेली होती. त्या सासूला तिच्या मैत्रिणीने बघितलं, थोडेसे गालातल्या गालात असले, म्हणले, अगं ही तुझी सासू आहे की का? तिने सांगितलं, नाही ग, ही माझी सासू नाही. आमच्या घरामध्ये कामाचं खूप लोड आहे, मला एवढं काम सहन होत नाही, म्हणून माझ्या नवऱ्याला मी सांगितलं आहे. आणि माझ्या नवऱ्याने गावावरून काम करण्यासाठी एक नोकरी त्या ठिकाणी. मग त्या माऊलीने शब्द ऐकले. शब्द ऐकल्यानंतर माय डसा डसा डोळ्यात आसरूच्या धारा लागल्या. संध्याकाळी मुलगा आला. मुलगा आल्यानंतर माय ती त्याची बायको तिच्या आईच्या विषयी नायनाते सांगू लागले. आज माझ्या मैत्रिणी आल्या, तुमच्या आईला मी सहज बोलले, वर जाऊन बसा, तर तुमची आई माझ्या संग भांडणं केले, माझ्या मैत्रिणीसोबत माझी लाज घालवली. तुमच्या आईला काहीतरी सांगा. पण याला माहिती होतं, याला माहिती होतं, याला माहिती होतं आपली आई तसली नाही. आपल्या आईनं आपल्यासाठी आयुष्यभर हाडाचं काम केलं. आपली आई तसली, पण याला कळायचं सगळं, पण बोलावं तर ही सगळं घर सोडून जाईल आणि आपले लेकरं त्या ठिकाणी उघड्यावर पडतील. लेकरा खातीर गप बसायचा. त्या आईला सुद्धा माहिती झालं आपल्या लेकराला त्रास होतोय. पण माय आईला सगळं सहन होतं, पण आपल्या लेकराला झालेला त्रास त्या माऊलीला कधीच सहन होणार नाही. कधीच नाही ताई, कधीच नाही. त्या माऊलीनं तिच्या मुलाला बोलवलं आणि सांगितलं, बघ बाळा, अरे मला गावाकडे नेऊन सोड ना, मला गावाकडची आठवण येते. असं वाटतं काही दिवस मी गावाकडंच राहते, गावाकडे आपलं घर आहे ना जुनं, मी गावाकडे जाऊन राहते. त्या मुलानं सांगितलं, अगं आई कसलं गावाकडं घर आहे आपलं, आणि तिथं तुला कोण तुझी ठेप ठेवल ग, कोण तुला जेवायला देईल, कोण तुझी ठेप ठेवल. त्या माऊलीने सांगितलं, अरे तुझा मामा नाही का, तो ठेवल, कशाला काळजी करतो, मला नेऊन सोड. मुलालाही माहिती होतं गावाकडं कोणी नाही, पण मुलाने विचार केला, इथं आपल्या बायकोचा हिला त्रास सहन करत बसण्यापेक्षा हिला आपण गावाकडं नेऊन सोडलेलं बरं. मुलाने आपल्या आईला घेतलं, पिशवी घेतली सकाळी आणि आईला गावाकडं सोडण्यासाठी दिलं.
जाताना आठवू लागला, अरे आपल्या आईनं आयुष्यभर आपल्यासाठी कष्ट केलं, पण आज त्या माऊलीसाठी त्याला मजबूत असं काही तिची बाजू घेता येईना, स्टँड घेता येईल. आईला गावाकडं सोडलं आणि सोडल्यानंतर पुन्हा आला. एक महिना पलटला आणि महिन्या गेल्यानंतर परदेशी शिकणारा मामा त्या ठिकाणी यांच्याकडं आला. आल्यानंतर याने त्या परदेशात शिकलाय, मोठा आहे, मोठ्या माणसाचं कोणीही महाराज स्वागत करतो, फोर व्हीलर गाडी आहे त्याची. मामा आला म्हटल्यानंतर परदेशातून आला, त्या मामाचं स्वागत केलं. मामा आल्यानंतर मामाला चहा पाणी, मामाला नाश्ता, मामाची ठेप. पण त्याने बघितलं, अरे घरामध्ये सगळे आहे, पण त्याला विचारलं, अरे तुझी आई कुठं आहे रे, आई कुठं. त्याने सांगितलं, मान खाली घातली, मान खाली घातली, सांगितलं आईला करमेना म्हणून गावाकडं नेऊन सोडलं. त्याने मान खाली घातलेली बघितली आणि त्या मामाच्या सगळं काही गोष्टी लक्षात आल्या, लक्षात आल्या. मामाने सांगितलं, ठीक आहे आपण उद्या काय करू, उद्या तुझ्या आईला भेटायला जायचं. मी पण खूप दिवसाचं भेटलो नाही गावाकडं, आपण माझ्या गाडीमध्ये आपण सगळेचे सगळे भेटायला जाऊ. सांगितलं, ठीक आहे सगळेचे सगळे महाराज, हा मुलगा आहे, याची बायको आहे, हाय. आणि आईला भेटण्यासाठी गावाकडे निघाले. ज्यावेळेस गावाकडे आले ना, माय गावाकडे आल्यानंतर एक पडकं घर आहे, त्या पडक्या घरासमोर एक बाज टाकलेली आहे, त्या बाजीवरती माता माऊली त्या ठिकाणी झोपलेली आहे, झोपलेली आहे. हा गेला, गेल्यानंतर त्या माऊलीच्या अंगाला हात लावला, उठवणार, आई मी आलोय, अगं उठ ना, अगं माझ्याशी तरी बोल. पण ती माऊली महाराज अंगला हात लावल्यानंतर कळलं ती तापाने फणफणलेली आहे, तिला ताप आलेला आहे. त्यावेळेस तो मामा त्या ठिकाणी त्या मुलाला बोलू लागला, अरे आयुष्यभर या मायनं तुला सांभाळलं, खड्याचं काढा केलं, रक्ताचं पाणी केलं, आणि तू तिला हे दिवस दाखवले. त्यावेळेस ती बाजीवर पडलेली माऊली महाराज आपल्या लेकराला कोणतरी बोलतोय हो म्हणून बोलायला लागली, अरे माझ्या लेकराचा दोष नाही, अरे मी चाले मला वाटत होतं, म्हातारी मरणाच्या दारात आहे, पण आपल्या पोराला जर कोणी बोलतंय तर त्या लेकराची बाजू घेते महाराज, तिचं नाव माय आहे, तिचं नाव आई आहे. त्यावेळेस तो मामा म्हणतो, मला सगळं कळालं, तू बोलू नको का, तुझ्या सुनेला तू कुरूप दिसती, तुला एक डोळा नाही, कमरेत वाकलेली आहे, म्हणून तुझा तिरस्कार करते ना. पण त्यावेळेस तो मामा सांगतो, एक सांगू, अरे लहानपणी तू खेळायला गेला, खेळायला गेल्यानंतर तुझ्या डोळ्याला एक बॉल लागला, आणि तो बॉल लागल्यानंतर तुझा डोळा अक्षरचा फुटला रे, तुझा डोळा फुटला. ज्यावेळेस तुला हॉस्पिटलमध्ये नेलं, हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर डॉक्टरने सांगितलं, एकतर या ठिकाणी आत्ताच्या आत्ता जर याला कोणी एखाद्याने डोळा दिला तर याला डोळा बसावता येईल, नाही तर हा आयुष्यभर फक्त एकाच डोळ्याने बघू शकेल. त्यावेळेस त्या मायेनं मागचा पुढचा विचार न करता आपल्या लेकरासाठी एक डोळा माय त्या ठिकाणी दान केला, आणि तू त्या आईला एक डोळा नाही म्हणून त्या आईचा तिरस्कार करते. त्या मुलालाही सत्य माहिती नव्हतं, त्या मुलाला जेव्हा कळलं ना, तो मुलगा त्या माऊलीकडे गेला, त्या माऊलीचे पाय पकडले, आई आई अगं माझं चुकलं ग, आई आई माझं चुकलं, मला माफ कर, माझं चुकलं मला माफ कर. आईचे पाय पकडले, डोळ्यात आसरूचे धारा, आई मला माफ कर. पण एक सांगू, त्यावेळेस काळाने उडी मारलेली होती, त्यावेळेस वेळ गेलेली निघून गेली, वेळ निघून गेली होती, ती आई भगवंताच्या धामाला निघून गेली होती. त्यावेळेस माई त्या ठिकाणी रडू लागला, अगं आई तू सोडून गेली ग, अगं मला कळालं नाही, आई मला माफ कर. महाराज वेळ गेल्यानंतर माणसाला कळून काय उपयोग, जोपर्यंत तुमचे मायबाप समोर आहे ना तोपर्यंत त्यांना जीव लावा, जीव लावा. नातेवाईक नावाच्या किती भिंती तुमच्या सोबत असेल ना,
पण बाप मायबाप नावाचं छप्पर ज्यावेळेस तुमच्या डोक्यावर निघून जातं ना, त्यावेळेस नातेवाईक नावाच्या भिंती आपाप कोसळायला लागतात. ही गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवा, आयुष्यभर लक्षात ठेवा.